नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे गवारीची भाजी आणि कुळथाची पिठी. इथे मी पाव किलो गवार धुवून तोडून घेतलेली आहे. धागे काढून तोडलेली गवार एका टोपामध्ये घालायची आहे. टोपामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातला आहे. ही गवार झाकण ठेवून मध्यम आचेवर 10 मिनिटं शिजवायची आहे. इथे थोडीशी कोथिंबीर, 10 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यायच्या आहे. इथे कोथिंबीर, मिरची, आलं लसूणची पेस्ट तयार केली आहे. 10 मिनिटांनंतर गवार छान शिजलेली आहे. चाळणीमध्ये घालून गवार आणि गवारीचं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. गरम कढाईमध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला गवार भाजून घ्यायची आहे. पाच मिनिट चांगली भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. गरम केलेल्या कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. तेलामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर कोथिंबीर, मिरची, आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याची पावडर, आणि अर्धा चमचा मीठ घातला आहे. फोडणी चांगली भाजल्यानंतर गवारीमधून काढलेलं जे पाणी आहे ते 2 मोठे चमचे आपल्याला घालायचं आहे. फोडणी चांगली भाजली आहे. तेलसुद्धा सुटायला लागलं आहे. आता भाजून घेतलेली गवार घालायची आहे. दोन मोठे चमचे पाणी घालायचं आहे. तीन चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. अर्धा चमचा गूळ घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे आणि आपली टेस्टी गवारीची भाजी तयार आहे. आता आपण कोकणामधील फेमस कुळथाची पिठी कशी करायची ते बघूया. रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कुळथाची पिठी बनवण्यासाठी इथे मी कुळथाचं पीठ 5 चमचे चाळून घेतलं आहे.
या कुळथाच्या पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी पूर्ण वापरलेलं आहे. अशा प्रकारे अर्धा ग्लास पाणी थोडं थोडं घालून मी हे पातळसे मिश्रण तयार केलं आहे. कुळथाच्या पिठीसाठी वाटप बनवण्यासाठी मी इथे 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या, 5 कढीपत्ता, 8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धणे घेतले आहेत. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे माझी वाटलेली पेस्ट तयार आहे. आता कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. 2 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत. 4 चमचे बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा गुलाबी झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. वाटून घेतलेली पेस्ट घालायची आहे. ही वाटलेली पेस्ट तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये पाण्यामध्ये कालवून घेतलेली कुळथाची पिठी घालायची आहे. आता हे मिश्रण चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आहे. कुळथाच्या पिठीला सतत हलवत राहायला पाहिजे, नाहीतर पिठाच्या गुठळ्या पकडतात. आता हे मिश्रण एकदम दाटसर झालेलं दिसतं आहे. पिठी घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून हलवून घ्यायचं आहे आणि एकसार करून घ्यायचं आहे. 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर टेस्टी अशी कुळथाची पिठी तयार आहे. कोकणामध्ये कुळथाची पिठी भात किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर सुद्धा खाल्ली जाते.